अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। वैभववाडी शहरातील प्रथमेश मोबाईल शॉपीतील मोबाईल चोरट्यांनी हातोहात लंपास केलाय। सीसीटीव्हीत हा प्रकार कैद झालाय। याद्वारे पोलिसांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने चोरट्यांना जेरबंद केलाय। दोघे संशयित चोरटे उत्तर प्रदेशमधील आझमगड येथील आहेत। वैभववाडीच्या आठवडा बाजाराची संधी साधून दोघे संशयित चोरटे शहरातील प्रथमेश मोबाईल शॉपीमध्ये मोबाईल खरेदी करण्याच्या बहाण्याने आले। दुकानदारानं मोबाईल काउंटरवर ठेवले। या दरम्यान एकानं बोलण्यात गुंतवून ठेवलं। त्याचवेळी दुसऱ्यानं 13,000 रुपये किमतीचा मोबाईल पिशवीत टाकून पैसे आणायला जातो असं सांगून तिथून पळ काढला। काही वेळानंतर दुकानातील कर्मचाऱ्याच्या हा प्रकार लक्षात आला। त्यानं आपल्या मालकाला याबाबत सांगितलं। त्यानं सीसीटीव्ही फुटेज तपासलं तर मोबाईल लंपास केल्याचं दिसून आलं। त्याने हे व्हिडिओ सर्वत्र पाठवून संबंधित व्यक्ती कुठे आढळल्यास संपर्क करण्याचं आवाहन केलं। तसेच पोलीस ठाण्यात येऊन त्याची माहिती दिली। पोलिसांनी त्याप्रमाणे फिल्डिंग लावली। अखेर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये नगरसेवक रोहन रावराणे यांच्या नजरेत ते दोघे आढळून आले। त्यांनी पोलिसांना हे सांगितलं। त्यानंतर चोरट्यांना जेरबंद केलं। दिवसाढवळ्या झालेल्या चोरीच्या घटनेनं तालुक्यात खळबळ उडाली आहे। संशयित चोरटे हे सध्या वैभववाडीत राहत होते, तत्पूर्वी कणकवलीत होते। त्यांचा तेथील चोरी प्रकारांमध्ये सहभाग आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।